एव्हरीवन, आज आपण करणार आहोत एक टेस्टी, हेल्दी आणि खूप सोपी रेसिपी फ्रूट सॅलेड। त्यासाठी आपल्याला इंग्रेडिएंट्स मध्ये लागणार आहे एक काकडी, जिचे आपण थोडे तुकडे करून घेतलेले आहेत। एक पेरू घेऊन त्याच्या थोड्या बारीक फोडी केल्या आहेत। नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे डाळिंब, त्याचे दाणे आपण वेगळे करून घेतले आहेत। सफरचंदाच्या आपण थोड्या बारीक फोडी केल्या आहेत। एक केळ घेऊन त्याचे आपण स्लाइसेस करून घेतले आहेत। थोडंसं दही घेतलंय आणि त्याला फेटून घेतलेलं आहे। तुमच्या घरात जे पण ड्रायफ्रुट्स अवेलेबल आहेत त्याचे तुम्ही छोटे छोटे तुकडे करू शकता। मीठ, काळं मीठ, थोडी मिरपूड आणि चाट मसाला आपण चवीसाठी घेतला आहे। सिरप पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही कुठलं पण फ्रूट सिरप वापरू शकता। आपण इथे साखरेऐवजी मध वापरणार आहोत। आपण ही पूर्ण रेसिपी एका जार मध्ये करतो, कारण आपण त्याच्यामध्ये लेयर्स करतो। तुम्ही बाउल पण यूज करू शकता आणि त्याच्यामध्ये सगळं मिक्स करू शकता। आता आपण पहिल्यांदा सिरप एका चमच्यात घेऊ आणि जारच्या रिम भोवती थोडंसं ते पसरवू। जर सिरप थोडं पातळ असेल तर ते खालती ड्रिप व्हायला लागतं आणि त्याचा जो पॅटर्न तयार होतो तो बघायला खूप छान वाटतो। आता पहिल्यांदा आपण घालणार आहोत थोडी काकडी। आपण एकदम बेसला पण थोडंसं सिरप टाकलेलं आहे चवीसाठी। काकडीची एक पूर्ण लेअर करूया आणि ते सगळीकडे पसरवूया। त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं दही घालूया। दह्याची पण एक थोडी लेअर करूया। नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे पेरू। पेरूची पण आपण एक लेअर तयार करून घेऊ। पेरू टाकल्यानंतर त्याच्यावरती आपण थोडे वॉलनटचे तुकडे घालणार आहोत। याचा एक छोटासा क्रंच येतो, खाताना तो खूप छान वाटतो। त्याच्यावर परत थोडी दह्याची एक लेअर, बट ह्या वेळेस आपण फक्त बाजूने टाकणार आहोत दही। खूप घातल्यावरती आपल्याला फ्रूट्सची जास्त चवच नाही येणार। बाजूने घातल्याने दह्याची एक लेअर दिसते। यानंतर आपण घालणार आहोत थोडी डाळिंब। तुम्हाला जे फ्रूट आवडतं त्याची तुम्ही लेअर थोडी मोठी करू शकता। याचे सेपरेट लेयर्स दिसण्यासाठी आपण वेगवेगळ्या कलरचे फ्रुट्स वापरणार आहोत। डाळिंबानंतर परत आपण दह्याची थोडी लेअर करणार आहोत। त्याच्यावर आपण टाकू थोडे काळे मनुके। हे आपण भिजवलेले नाही आहेत, याचा असंच क्रंच छान वाटतं।
सगळ्या फ्रुट्सचे वेगवेगळे लेयर्स दिसायला लागलेत. टाकताना थोडंसं मेसी होऊ शकतं, पण ते शेवटी दिसायला खूप छान दिसतं. नंतर आपण सफरचंद घालू. सफरचंद सर्वात शेवटी चिरायचे, नाहीतर ते थोडेसे ब्राऊन व्हायला लागतात. त्याच्यावर परत थोडंसं दही घालूयात. त्यानंतर केळीचे स्लाइसेस. ते नीट स्प्रेड करून त्याची एक लेअर बनवून घ्यायची. आणि त्याच्यावर आता टाकतोय आपण खजूरचे बारीक बारीक तुकडे. त्यावर थोडंसं दही घालायचं. तुमचं जे फेवरेट फ्रूट आहे ते तुम्ही परत टॉप वरती थोडं टाकू शकता. त्याच्यावर परत थोडंसं दही आणि थोडंसं मध घालायचं. आपण परत थोडेसे ड्रायफ्रुट्स घातले डेकोरेशनसाठी. तुम्ही या स्टेप मध्ये चाट मसाला, मीठ किंवा तुम्हाला जे हवे ते तुम्ही स्पाइसेस किंवा हर्ब्स टाकू शकतात. त्याच्यावर आपण परत थोडंसं सिरप घातलंय. इथे मी वॉटरमेलनचा सिरप यूज केलाय. त्याच्यावर परत थोडेसे अक्रोडचे तुकडे. आपलं फ्रूट सॅलेड एकदम रेडी झालाय. आपण इथे जार यूज केला आहे कारण तो आपण पॅक करून कुठेही नेऊ शकतो. सीझन नुसार जे फ्रुट्स अवेलेबल आहेत ते पण तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. याचा बाईट घेताना तुम्ही सगळे लेयर्स एकत्र करून पण घेऊ शकता किंवा सेपरेट लेयर्स पण. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स मध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.